Okay, we are going to deal with the fresh question now, and the fresh question is the how an easement comes to an end. That is extinction of the easement. The question may be explain the various modes in which easement may be extinguished. How easement comes to an end. Explain the provisions relating to the extinction of the easement is the question we are going to deal. As you are aware, the synopsis will be section number first of all from 37 to 48 of the Easement Act deal with the provision of the extinction of the easement. Your synopsis will be point number 1 introduction, point number 2 you will put out the definition of easement, and point number 3 you will make extinction of the easement. Number 1 काय करायचं आपल्याला तर सेक्शन 37 बघायचं एक्सटिंक्शन ऑफ द इजमेंट कशाने होणार आहे बघा by dissolution of the right of the servant owner. When from a case which preceded the imposition of easement, the person whom it was imposed ceases to have any right in the servant heritage. बघा servant owner ला servant heritage मध्येच काय राईट राहिला नाही तर ऑटोमॅटिकली त्याचा इजमेंट काय होईल सांगा तर एक्सटिंग्विश होईल. हेडिंग वरनच तुम्हाला अर्थ कळतोय एक्सटिंक्शन बाय डिझोल्युशन ऑफ द राईट ऑफ सर्व्हंट ओनर. सर्व्हंट ओनरचा राईटच डिझॉल्व्ह झाला तर ऑटोमॅटिकली इजमेंट पण काय होईल सांगा तर एक्सटिंग्विश होईल. विदिन अ मिनिट फ्रॉम एक्झाम्पल तुम्हाला एकदम क्लिअर होईल. ए ट्रान्सफर सुलतानपूर टू द बी ऑन अ कंडिशन दॅट ही डज नॉट मॅरी सी. लक्षात येतं तुम्हाला ए ला एक सुलतानपूर नावाचं गाव ए न बी ला ट्रान्सफर केलेलं आहे ऑन कंडिशन. काय कंडिशन वरती ट्रान्सफर केले सांगा तर त्यांना सी शी लग्न नाही करायचं. नाव बी इम्पोजेस अन इजमेंट ऑन द सुलतानपूर. इन द मीन टाइम बी न सुलतानपूर वरती काय लावलं सांगा तर इजमेंट लावलं. देन त्या बी न सी बरोबर लग्न केलं. लक्षात येतं तुम्हाला बी न काय केलं सी बरोबर लग्न केलं म्हणजे ज्या कंडिशन वरती बी ला सुलतानपूर मिळालेलं होतं की बाबा त्याला सी बरोबर लग्न करायचं नाही ती कंडिशनच काय केली सांगा बी न व्हायलेट केली. त्यामुळे ट्रान्सफर काय झालं रद्द झालं कारण कंडिशन व्हायलेट झालेली आहे. त्यामुळे बीचाच इंटरेस्ट संपला सुलतानपूर मधला त्यामुळे त्याला इजमेंट लावायचा अधिकार असेल ते तर नाही. ओके सो ऍज बीज इंटरेस्ट इन द सुलतानपूर एंड्स विथ इट इजमेंट पण काय झालं सांगा एक्सटिंग्विश. समजतं तुम्हाला. सर्व्हंट ओनर ज्या प्रॉपर्टीचा सर्व्हंट ओनर तो आहे त्या प्रॉपर्टीतच त्याचा इंटरेस्ट नाही लावला राहिला तर त्याचं इजमेंट पण काय होईल सांगा तर कम्स टू एन एंड होईल तिथं. पॉईंट नंबर 2 बघा एक्सटिंक्शन बाय द रिलीज. रिलीजचा अर्थ समजता अगदी सोपं साधं म्हणजे सोडून देणे. समजा नवीन रस्ता क्रिएट झाला काय मग त्यामुळे आता मला तुमच्या जागेतून यायची त्याची गरज नाहीये मीच सोडून दिलं तुमचा रस्ता वापरायचा. इजमेंट काय होईल सांगा एक्सटिंक्ट होईल तिथं. ओके बाय रिलीज. अँड इजमेंट इज एक्सटिंग्विश व्हेन द डॉमिनंट ओनर आलं लक्षात तुम्हाला मी मागचा ओनर डॉमिनंट ओनर releases it expressly or impliedly to the servant owner. Okay, such a release can be made only in the circumstances and to the extent and in which the dominant owner can alienate the dominant heritage. Easement may be released as a part only of the servant heritage. Even जरुरी नाही आहे की 100% इजमेंट रिलीज केलेलं आहे. पार्ट इजमेंट पण काय होऊ शकते सांगा तर रिलीज होऊ शकते तिथं. बघा आता एक्झाम्पल बघू आपण ए बी सी आर द कोनर ऑफ द हाऊस टू विच इजमेंट इज अनेक्स्ड. एबीसी घराचं काय सांगा कोनर आहे त्या घराला काय इजमेंट आहे. ए विदाउट द कन्सेंट ऑफ द बी एंड सी रिलीजेस द इजमेंट. ए काय करतो सांगा बी सी ला न विचारता इजमेंट रिलीज करतोय पण तुम्हाला माहित आहे इजमेंट किती एक्सटेंटला रिलीज होईल सांगा फक्त एच्या अगेन्स्ट. बी एंड सी ची कन्सेंट घेतलेली आहे का तिथं तर नाही. ओके सो दिस रिलीज इज इफेक्चुअल ओनली एज अगेन्स्ट द ए and his legal representative. Okay, now आता हे रिलीज दोन प्रकारचं असू शकते काय एक्सप्रेस रिलीज आणि इम्प्लाइड रिलीज. सेक्शन 38 says that easement is extinguished when dominant owner voluntarily releases. रिलीज कसं असेल सांगा either expressly असेल किंवा कसं असेल impliedly. Let's see first of all express release. It can occur by declaration oral or written because there is no statute requiring an express release to be written. Okay, express release म्हणजे त्यांना स्वतःहून सांगितलंय की नाही बाबा नॉट गोइंग टू यूज नाव युअर रोड. ओके सो यू कॅन डू व्हॉट एव्हर यू वॉन्ट टू डू म्हणजे त्यांना एक्सप्रेसली रिलीज केले. मग आता अगेन एक्सप्रेस रिलीज कसं असू शकतं सांगा आयदर रिटर्न असेल किंवा ओरल असेल. असं काय लॉ मध्ये कुठं प्रोव्हिजन नाही की ते एका पर्टिक्युलर स्पेसिफिक फॉर्मॅट मध्ये पाहिजे किंवा रिटर्नच पाहिजे. एक्सप्रेस रिलीज कॅन बी ओरल ऑर रिटर्न. ओके देन इम्प्लाइड रिलीज त्यानं वापरायचंच बंद केलं म्हणजे आपोआप इम्प्लाइडली काय करणार सांगा रिलीज केले. सांगायची गरज नाही दिसते की पलीकडनं नवीन रोड तयार झालाय
and now he is using that another road, so he is not using the easementary right over the servant owner's property. म्हणजे ते काय झालं सांगा, implied release झालं तिथं. बघा, release is implied under two circumstances, one affecting the servant heritage, another affecting the dominant heritage. Then release नंतर आता पुढचं काय सांगा, मोडणे, रिव्होकेशन, एक्सटिंक्शन बाय रिव्होकेशन. बघा काय लिहिलंय तिथं, an easement is extinguished when servant owner in the exercise of power reserved in this behalf revoke the easement. बघा, सर्व्हिएंट ओनरनं इजमेंट इम्पोज करतानाच तशी पॉवर रिझर्व ठेवलेली की XYZ कंडिशन झाली तर इजमेंट रिवोक होईल. तर मग XYZ सिच्युएशन अराईज झाली तर तो इजमेंट काय करू शकतो सांगा, तर रिवोक करू शकतो तिथं. ओके, समजा फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला एक असं सांगते की आपल्या एक ABCD चौघांचं म्हणून शेजारी शेजारी शेत आहे काय, आणि BCDच्या शेतामध्ये कुठं पाणी नाहीये, त्यामुळे सगळ्या जण कोणाच्या शेतातून वॉटर काढत होते तर Aच्या शेतातून. पण ना हे इजमेंट क्रिएट करतानाच इट वॉज डिसाइडेड की उद्या जर गव्हर्नमेंटच्या स्कीमचं पाणी आलं तर मग हे इजमेंट काय होईल, कॅन्सल होईल. हा, मग आता गव्हर्नमेंटच्या स्कीमचं पाणी आलंय ह्या वर्षी, तर मग A कॅन रिवोक दॅट पर्टिक्युलर इजमेंट. ओके, कारण त्यांना तसं राईट काय ठेवलेलं सांगा, रिझर्व ठेवलेला की XYZ सिच्युएशन मध्ये इजमेंट काय होऊ शकते तर रिवोक होऊ शकते. हा, नाउ व्हेन द नॉमिनंट ओनर टेक्स बॅक द इजमेंट इन द यूज ऑफ हिज प्रोटेक्टेड राईट, इजमेंट एक्सटिंक्ट. हा, बाय द एक्सप्रेस और इम्प्लाइड ऍक्ट ऑफ द सर्व्हेंट ओनर, इजमेंट ऑल्सो एक्सटिंक्ट. ओके, देन नेक्स्ट वन बघा काय लिहिलंय, एक्सटिंक्शन ऑन द एक्सपायरेशन ऑफ अ लिमिटेड पिरियड और हॅपनिंग ऑफ डिझॉल्विंग कंडिशन. अराउंड तसेच मुद्द्यात लक्षात घ्या, इजमेंट क्रिएट करतानाच 10 इयर साठी क्रिएट केलेला. 10 इयर संपले, इजमेंट काय होईल सांगा, संपलं. Easement is made for a limited period of the time. That limited period of the time comes to an end. Easement will also come to an end. Okay, an easement is extinguished where it has been imposed for a limited period or acquired on a condition that it shall become void on the performance or non-performance of a specified act. The period expire or condition fulfill, easement काय होईल सांगा, तर finish होईल. Example बघा, where a landowner leased a plot of land with a house on it. हा, to H landowner ना आपल्या लँडवरचा काय केलं तर हाऊस विथ प्लॉट लीज केला त्यांना. हा, when a landowner leased a plot of the land with a house on it to the H for a 21 year. लक्षात आलं, किती वर्षासाठी लीज केले घर, 21 वर्ष. and then sold the adjoining plot over which H had a right to light to A. आणि मग नंतर तो adjoining प्लॉट त्याने H ला विकला, ज्याच्यावरती राईट टू लाईट होता. कुणाचं सांगा, राईट टू लाईट होता A नावाचा एका व्यक्तीचा. हा, and the freehold of its plot to the B, who enforced a condition of a re-entry in the H lease and put to an end to it. It was held that the right to light was granted to H as a tenant come to an end the expiry of a lease. तो जो काय त्याला राईट ऑफ लाईट मिळतो किती वर्षासाठी मला सांगा, फक्त 21 इयर साठी, कारण लीज किती पिरियड साठी आहे, 21 इयर साठी आहे. हा, देन नेक्स्ट वन बघा, पुढचा मुद्दा काय तर एक्सटिंक्शन ऑन द टर्मिनेशन ऑफ द नेसेसिटी. आठवतंय तुम्हाला परवा शिकवतानाच सांगितलेलं, इजमेंट बाय नेसेसिटी मध्ये नेसेसिटी संपली की इजमेंट पण आपोआप काय होईल सांगा, तर संपेल. ओके, बघा, an easement of necessity extinguished when necessity comes to an end. Say for example, A grants B a field is accessible except by passing over the A's adjoining land. हा, A B ला काय करतोय तर फील्ड देतोय, पण त्या फील्ड मध्ये जाण्यासाठी एकच वे आहे, कुठल्या सांगा तर Aच्या लँड मधून जायचा. हा, नंतर काय होतं माहितीये, B afterward purchase a part of that land over which he can pass to the field. नंतर ना त्या Aच्या लँडचा काही हिस्सा B काय करतोय सांगा, खरेदी करतोय, परचेस करतोय. त्यामुळे आता तो तिथून सुद्धा काय करू शकतो, यूज होऊ शकतोय. त्यामुळे राईट ऑफ अ वे ओव्हर A's लँड विच B had acquired काय झालं सांगा, एक्सटिंग्विश झाला. नेसेसिटी संपली, राईट ऑफ इजमेंट काय होईल सांगा, तर एक्सटिंग्विश होईल तिथं. हा, देन नेक्स्ट वन बघा, एक्सटिंक्शन कशाने होतं पुढचं, ऑफ युजलेस इजमेंट. हा, इजमेंटचा यूज संपला की ते इजमेंट काय होईल सांगा, तर एक्सटिंक्ट होईल तिथं. हा, an easement is extinguished when it comes become incapable of being at any time and under any circumstances beneficial to the dominant owner. इजमेंट युजलेसच झाला तर पण इजमेंट राईट काय होईल सांगा, तर एक्सटिंग्विश होईल. ओके, आता ना इलुस्ट्रेशन बघूया काय, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल तिथं. Where the two houses situated opposite to each other
वेर कनेक्टेड बाय अ ब्रिज. बघा समजताय, दोन हाऊसेस काय सांगा एकमेकाला कनेक्टेड आहेत. कशाला कनेक्टेड आहेत? का ब्रिज न कनेक्टेड आहेत. ओके, विच हॅड बीन डिस्ट्रॉइड. आता काय डिस्ट्रॉय झाले सांगा? ब्रिज डिस्ट्रॉय झाले. अँड विच प्लेंटिफ वॉन्टेड टू रिबिल्ड बट डिफेंडंट ऑब्जेक्टेड अँड म्युनिसिपालिटी ऑल्सो रिफ्यूज द परमिशन. लक्षात येतं, प्लेंटिफला ते काय करायचं सांगा? रिबिल्ड करायचं. हा, पण डिफेंडंटने काय घेतले? त्याला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. हा, okay, where two houses situated opposite to each other were connected to the bridge which had been destroyed. दोन houses काय ते सांगा? ब्रिज न कनेक्टेड होते. ब्रिज काय झाला? डिस्ट्रॉय झाला. त्यातल्या प्लेंटिफला तो ब्रिज रिबिल्ड करायचा होता. हा, which प्लेंटिफ वॉन्टेड टू रिबिल्ड पण डिपेंडंट ऑब्जेक्शन घेतलं, डिनाय केलं त्यांना. हा, आणि म्युनिसिपालिटीने पण ब्रिजच्या रिकन्स्ट्रक्शनला परमिशन डिनाय केली. ओके, म्युनिसिपालिटी ऑल्सो रिफ्यूज द परमिशन. It was held that the rebuilding of the bridge would not be allowed as the house had passed to a different person and no useful purpose would be served by its restoration. हा, कारण आता ती घरं दोन वेगवेगळ्या माणसांची झालीत ना, त्यामुळे घरांना जोडणाऱ्या ब्रिजची असं पण काही गरज आहे काय सांगा? तर नाहीये. त्यामुळे ज्या पर्पज साठी तो ब्रिज होता तो पर्पजच आता राहिला नाहीये. त्यामुळे ब्रिज काय झालं सांगा? युजलेस झालेला आहे. त्यामुळे परमिशन दिली काय ब्रिज रिबिल्ड करायला? तर नाही दिली, कारण त्या ब्रिजची गरजच राहिलेली नाही. ब्रिज काय झालं सांगा? तर युजलेस झालेलं आहे तिथं. अनादर बघा सेम पॉइंट वरती केस लॉ झाली. हा, केस लॉचं नाव काय होतं बघा? त्या शंभू प्रसाद उमाशंकर वर्सेस लालभाई भिकाबाई नावाची केस काय झाली? तर झाली. व्हॉट हॅपन इन दिस पर्टिक्युलर केस बघा, फॅक्ट बघा काय लिहिलंय केसच्या त्या. Where, however, the servant owner cut off the punk in respect of which a dominant owner enjoyed an easement of the projection and raised his house. It was held that the easement was not extinguished under section 42. काय झालेलं बघा? सर्वेंट ओनरना ते हवा येण्यासाठी म्हणून पंख लावलेले होते, तर ते काय केले? तर कट केले त्यांना. हा, असं म्हणून की आता त्याची गरज नाहीये, पण इट वॉज हेल्ड की नाही. हा, युजलेसनेस प्रूव्ह होत नाहीये. त्यामुळे इजमेंट काय सेक्शन 42 खाली एक्सटिंग्विश होत नाहीये तिथं. देन नेक्स्ट वन बघा, एक्सटिंक्शन बाय परमनंट चेंज इन द डॉमिनंट हेरिटेज. काय झालं आता मुद्दा लक्षात येतोय? एक्सटिंक्शन बाय परमनंट चेंज इन द डॉमिनंट हेरिटेज. हा, डॉमिनंट हेरिटेज मध्ये काही असं परमनंट चेंज झाला की ज्याच्यामुळे तो इजमेंटचा एन्जॉयमेंट काय झाली तर इंटरफिअर झाली, किंवा विदाउट प्रॉब्लेम ते एन्जॉय करताही न झालंय, तरी पण त्यावेळेला काय होईल? इजमेंट एक्सटिंग्विश होईल. कळेल तुम्हाला एक मिनिट. हा, where when permanent change in the dominant heritage, the burden on the servant heritage is materially increased and cannot be reduced by the servant owner without interfering with the lawful enjoyment of the easement. Easement काय होईल सांगा? तर एक्सटिंग्विश होईल. ओके, परमनंट चेंज इन द डॉमिनंट हेरिटेज झाल्यामुळं आता त्या इजमेंट मुळे काय व्हायला लागले सांगा? तर डॉमिनंट ओनरच्या इजमेंट मुळे सर्वेंट ओनर वरती बर्डन काय व्हायला लागले? तर वाढायला लागलेलं आहे. हा, त्यामुळे ते इजमेंट एक्सटिंग्विश होईल तिथं. आता एक्झाम्पल दिलं तर तुम्हाला लगेच कळेल. म्हणजे बघा, नंबर 1 काय पाहिजे आपल्याला? परमनंट चेंज इन द डॉमिनंट हेरिटेज पाहिजे. हा सेक्शन अप्लाय करायला. पन्ना वर्सेस रामशरणची केस झाली काय? दिस सेक्शन अप्लायज टू द परमनंट वर्क ऑन अ डॉमिनंट हेरिटेज. डॉमिनंट हेरिटेज वरती काहीतरी परमनंट वर्क केलेलं आहे. इफ देयर इज अ वर्क ऑफ टेम्पररी नेचर ऑन द डॉमिनंट हेरिटेज, इजमेंट विल नॉट एक्सटिंक्ट. टेम्पररी नेचरचा असेल तर इजमेंट एक्सटिंक्ट होणार नाही आहे तिथं. हा, आणि सेकंड कंडिशन बघा समजून घ्या. इफ द कॉन्सिक्वेंट ऑफ दॅट परमनंट चेंज, त्या कॉन्सिक्वेंट चेंज किंवा परमनंट चेंज मुळे बर्डन ऑन सर्वेंट हेरिटेज काय व्हायला लागले सांगा? इन्क्रीज व्हायला लागलेलं आहे. सर्वेंट ओनरला जो होणारा त्रास आहे तो वाढायला लागलेला आहे, आणि तो वाढल्यामुळे सर्वेंट ओनरच्या आपल्या आपल्या प्रॉपर्टीच्या एन्जॉयमेंट मध्ये डिस्टर्ब व्हायला लागले. हा, अँड द इन्क्रीज बर्डन that is excessive user of the easement cannot be reduced by the servant owner without interfering with the lawful enjoyment. बघा काय झालेलं आता? केस लॉ सरदार साहेब वर्सेस रालाराम. An easement of the light and air relating to a window 4 feet by 2 feet wide situated at the height of the 10 feet was involved. लक्षात येते बघा, एका घराला राईट ऑफ लाईट अँड एअरचा इजमेंट आहे. इजमेंट कसं आहे सांगा? ओरिजिनली जमिनीपासून 10 फुटावरती खिडकी आहे. लक्षात आलं? फ्रॉम बॉटम लाईन 10 फीट वरती ती खिडकी आहे. खिडकी किती विड्थ अँड लेंथची आहे बघा? 4 फीट बाय
2 फीटची खिडकी आपण म्हणतो ना 4x2 ची खिडकी आहे. नाव ऑन द रिकन्स्ट्रक्शन ऑफ द हाऊस हाईट ऑफ द विंडो वॉज इन्क्रीज्ड टू 16 फीट. लक्षात येतं ते घर काय केलं सांगा, उंची वाढवली घराची, त्यामुळे खिडकी गेली 16 फुटावरती, जी जमिनीपासून किती फुटावर होती, 10 फुटावरती. आता किती फुटावर गेली ती, 16 फीट. आणि द लेंथ अँड ब्रेड्थ पण इन्क्रीज केली. ओरिजिनल खिडकी किती बाय कितीची होती, 2x4ची, आता झाली 4.5x2ची. ओके. And even the length and breadth also increased to the 4.5 feet by 2.5 feet respectively. The court observed that the situation of the window is such that an old easement cannot be used for the benefit of new window. का कारण सांगा, आता लक्षात येतं तुम्हाला डॉमिनंट हेरिटेज मध्ये परमनंट चेंज केलेला आहे, त्याच्यामुळं सर्व्हियंट ओनर वरती बर्डन काय झाले सांगा, वाढले. एकतर 16 फुटावर खिडकी गेली, दुसरं खिडकी काय झाली सांगा, 4.5x2 फुटाची खिडकी झाली तिथे. नेक्स्ट वन बघा, एक्सटिंक्शन ऑन इजमेंट ऑन परमनंट अल्टरेशन ऑफ द सर्व्हियंट हेरिटेज बाय सुपेरियर कोर्ट्स.